नमस्कार मैत्रिणींनो, रांगोळी म्हणजे मांगल्य. आपल्या अंगणातील रोजचीच रांगोळी आपलं लक्ष वेधून घेते आणि मन कसं प्रफुल्लित करते. सणवार आले की हेच अंगण मोठ्या रांगोळीने सजविले जाते. म्हणूनच अगदी कमी वेळात मोठी रांगोळी काढता यावी म्हणून पायाभूत माहिती असायलाच हवी ना. चला तर काढूया संस्कार भारतीची शुभचिन्हे केवळ बॉटलच्या साह्याने. अशी एक फेविकॉलची बॉटल आहे किंवा अशाच पद्धतीचा, ज्याला आपण नरसाळा म्हणूया, बाजारामध्ये सहज उपलब्ध आहे. यामध्ये पांढरी रांगोळी भरून घ्यायची. लक्षात ठेवायचं, रांगोळी फार जाड किंवा फार बारीकही असू नये. साधारणतः मध्यम अशी स्वच्छ पांढरी रांगोळी आपल्याला भरून घ्यायची आहे आणि बॉटल पूर्णपणे अगदी वरपर्यंत न भरता थोडी रिकामी ठेवायची. अर्थातच पाऊण बॉटलच रांगोळी आपल्याला यामध्ये भरायची. बॉटलचं टोक देखील आपण तसंच ठेवायचं. आवश्यकता असल्यासच त्याला हलकासा कट मारायचा, अन्यथा तसाच राहू द्यायचा. चला तर सुरू करूया विविध प्रकारची संस्कार भारतीची चिन्हे. सर्वप्रथम काढूया बिंदू. संस्कार भारतीच्या रांगोळीमध्ये बिंदूला फार महत्व आहे. बिंदू काढल्याशिवाय संस्कार भारती रांगोळी अपूर्णच आहे असं म्हणायला देखील हरकत नाही. थोडक्यात सांगायचे झाल्यास कोणतीही रांगोळी बिंदूशिवाय अपूर्णच आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला बिंदूंचा सराव करून घ्यायचा आहे. यानंतर सराव करूया रेषेचा. या पद्धतीने अगदी सरळ रेष आपल्याला काढायची आहे. रेष काढत असताना बॉटलवर सुरुवातीला दिलेला बोटांचा दाब पूर्ण रेष काढून होईपर्यंत तसाच कायम ठेवायचा आहे. मध्येच जर आपण हा दाब कमी जास्त केला तर आपण काढीत असलेली रेषा ही मध्येच जाड, मध्येच बारीक किंवा टेंगूळ आल्यासारखी दिसेल. त्याकरिता बोटांचा प्रेशर अर्थातच बोटाचा दाब आपल्याला कायम ठेवायचा आहे. जेवढी लांब रेषा काढायची असेल तोपर्यंत तसाच दाब ठेवायचा आणि रेषा संपवायची असेल तिथे आपल्या बोटाचा दाब कमी करायचा. त्यामुळे एकसारखी रेष आपल्याला काढता येईल आणि आपण काढत असलेली संस्कार भारतीची रांगोळी सुबक आणि आकर्षक दिसेल. आता सराव करूया अर्धवर्तुळाचा. यालाच आपण अर्धचंद्र सुद्धा म्हणूया. रेषा काढण्यासाठी जी पद्धत आपण वापरली तीच पद्धती अर्धवर्तुळासाठी आपल्याला वापरायची आहे. म्हणजेच एकदा अर्धवर्तुळ काढायला सुरुवात केली की वर्तुळ संपेपर्यंत बॉटलवरचा दाब एकसारखा ठेवायचा आहे. त्यामुळे रेषेमध्ये सारखेपणा तर येईलच आणि आपली आकृती देखील सुबक दिसेल. खूप जास्त प्रेशर देखील बॉटलवर द्यायचं नाही, कारण एकाच वेळी जास्त रांगोळी पडल्यामुळे सुद्धा आपण काढीत असलेल्या रेषा या एकसारख्या येणार नाही. आता सराव करूया वर्तुळाचा. एक पूर्ण आकाराचे वर्तुळ आपल्याला काढायचे आहे. एकच गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची की वर्तुळ काढताना बॉटलवर दिलेलं प्रेशर वर्तुळ पूर्ण होईपर्यंत तसंच कायम ठेवायचं आहे. याप्रमाणे बांगडीसारखा गोल आकार आपल्याला काढून घ्यायचा आहे. यालाच संस्कार भारतीमध्ये वर्तुळ असं म्हणतात. आता पाहूया केंद्रवर्धिनी. एक वर्तुळ अशा प्रकारे पूर्ण केल्यानंतर त्याला आतमध्ये असं वळवत न्यायचं आहे. केंद्रवर्धिनी पूर्ण होईपर्यंत बॉटलवरचं प्रेशर एकसारखं ठेवायचं आहे. अशा प्रकारे केंद्रवर्धिनी या संस्कार भारती चिन्हाचा आपण सराव करूया. केंद्रवर्धिनी काढल्यानंतर रांगोळी अतिशय सुंदर दिसते. पाहता क्षणी कठीण वाटणारी ही केंद्रवर्धिनी अतिशय सोप्या पद्धतीने आपण इथे काढत आहोत. आता काढूया गोपद्म. गोपद्म काढताना देखील आपल्याला हीच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की बॉटलवरचा आपल्या बोटांचा दाब संपूर्ण गोपद्म काढेपर्यंत तसाच कायम ठेवायचा आहे. अशा पद्धतीने अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीने गोपद्म काढण्याचा सराव आपल्याला करायचा आहे. आता आपण पाहूया शृंखला. शृंखला म्हणजे साखळी. अशीच अखंड साखळी आपण पुढे पुढे काढत नेऊया. फक्त एकच लक्षात ठेवायचं
आतापर्यंत आपण ज्या पद्धतीने तर्जनी आणि अंगठ्याच्या साहाय्याने बॉटलवरचा दाब एकसारखा कायम ठेवला, तसाच साखळी काढताना सुद्धा बॉटलवरचा दाब आपल्याला एकसारखा कायम ठेवायचा आहे. आता शिकूया स्वस्तिक. आता वळूया पुढील चिन्हाकडे. आपण काढूया सूर्य. बघा, हा आहे सूर्य, अतिशय सोप्या पद्धतीने काढलेला. आणि हा आहे चंद्रमा. अशाच पद्धतीने आपण अजून काही चिन्हांचा सराव करूया. इथे आपण काढला आहे ओम आणि त्यानंतर श्री. हा आहे ध्वज आणि हे आहे चक्र. यालाच आपण सुदर्शन चक्र असं देखील म्हणूयात. काही वाद्यांची चिन्ह देखील यामध्ये आपण समाविष्ट करणार आहोत. हा आहे तबला आणि हा आहे डग्गा. आता सराव करूया सनईचा. ही आहे सनई. आता सराव करूया तुतारीचा. पहा, अतिशय साधी आणि सोपी पद्धत आहे सनई आणि तुतारी काढण्याची. आपण यापूर्वी अगदी साध्या पद्धतीने ओम काढलेला आहे. आता डबल रेषेच्या साहाय्याने आपल्याला ओम काढायचा आहे. आता काढूया गदा. आणि हा आहे कमळ. हा आहे धनुष्य. मैत्रिणींनो, निश्चितच आपल्याला आतापर्यंत काढलेल्या संस्कार भारतीच्या चिन्हांचा उपयोग रांगोळी काढताना होणार आहे. चला तर आपण पुन्हा पुढे वळूया. आता काढूया कलश. अगदी आपण शुभ कार्याच्या वेळी कलशाचा वापर करतोच, पण मग रांगोळीमध्ये का नाही? तर हा कलश आपण जर रांगोळीमध्ये स्थापित केला तर निश्चितच आपल्या रांगोळीला सुद्धा खूप छान बहुमान मिळेल. आता वळूया लक्ष्मीच्या चरणांकडे. होय, लक्ष्मीची पावले सुद्धा तेवढीच महत्वाची, नाही का? तर मैत्रिणींनो, आहे ना बॉटलने रांगोळी काढणे अगदी सोपे. चला तर आपणही अशाच पद्धतीचा सराव करूया. आणि हो, रांगोळी काढताना काही अडचण आली तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा बरं का. या पुढील व्हिडिओत देखील आपण अगदी सोप्या पद्धतीने मोठ्या रांगोळ्या कशा काढायच्या आणि त्या आकर्षक दिसण्याकरिता रंगसंगती कशी वापरायची याचे प्रात्यक्षिक पाहणार आहोत. चला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आवडल्यास सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.